हे आश्चर्यकारक आहे की सरकारची भूमिका काय, सरकार सगळ्यांनाच बनवण्याचं काम करतंय, राज्याचे मुख्यमंत्री वेगळी भूमिका मांडतायत, आणि हे सगळे मंत्रिमंडळात मांडीला मांडी लावून बसणारे सगळे नेते आहेत, आणि यांच्यात एकवाक्यता नाही, आणि एकमेकाच्याबद्दल द्वेष निर्माण करण्याचं काम हे राज्य सरकारच्याकडून होतं आहे, आणि त्याला प्रोत्साहन राज्य सरकारकडून मिळते. मला वाटतं आता 9 वर्षापूर्वी ज्या घटना घडलेल्या आहेत त्यावर आज बोलण्याची आवश्यकता मला वाटत नाही. आज मित्रपक्ष म्हणून काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे उद्धव ठाकरे साहेब आम्ही सगळे एक दिलाने काम करतो आहे. आता 9 वर्षापूर्वी ज्या घटना घडल्या त्याच्यावरून आजचा दिवस खराब करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. हे आश्चर्यकारक आहे की सरकारची भूमिका काय, सरकार सगळ्यांनाच बनवण्याचं काम करत आहे, एका बाजूने OBC समाजाशी त्यांच्या मंत्रिमंडळातलेच नेते जाऊन OBC समाजाच्या व्यासपीठावर एक भूमिका मांडतायत, राज्याचे मुख्यमंत्री वेगळी भूमिका मांडतायत, आणि हे सगळे मंत्रिमंडळात मांडीला मांडी लावून बसणारे सगळे नेते आहेत, आणि यांच्यात एकवाक्यता नाही. हे दोन्ही बाजूनं सगळ्या गोष्टी आरक्षणाच्या बाबतीत वातावरण महाराष्ट्रातलं बिघडवण्याचं, जातीजातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं आणि एकमेकाच्याबद्दल द्वेष निर्माण करण्याचं काम हे राज्य सरकारच्याकडून होतं आहे, आणि त्याला प्रोत्साहन राज्य सरकारकडून मिळते असं आम्हाला वाटतं आहे, आणि त्यामुळं आम्ही फक्त हे पाहतो आहे, कारण सरकारने याच्यावर निर्णय घ्यायचा आहे, आणि सरकारने मराठा समाजाला कसं आरक्षण देणार हे स्पष्ट सांगितलं पाहिजे, त्यावर कोणतं भाष्य नाही आहे. दुसऱ्या बाजूने OBC समाजाची भूमिका मंत्रिमंडळातलीच दुसरी मंत्री बोलत आहेत, मग OBC समाजाच्या भूमिका मांडणाऱ्यांच्याबद्दल माझी तक्रार नाही आहे, शेवटी त्यांची भूमिका त्यांनी मांडलेली आहे, मांडतायत, पण मंत्रिमंडळात जे एकत्रित बसतात त्यांनी एकमुखाने बाहेर बोलायचं असतं. मंत्रिमंडळात मुख्यमंत्र्यांनी एका बाजूला मोठं आश्वासन द्यायचं आणि मंत्री सिनियर ज्येष्ठ मंत्र्यांनी दुसऱ्या बाजूने राज्यभर सभा घ्यायच्या आणि वेगळी भूमिका मांडायची, आणि 2 उपमुख्यमंत्री जे आहेत ते याच्यावर काहीच बोलत नाहीत. म्हणजे हे एकत्रित बसून ठरवून 2 व्यासपीठं महाराष्ट्रात तयार केलेली आहेत का काय, आणि दोन्ही बाजूची फसगत करायची आणि महाराष्ट्रातला नरेटिव्ह बदलायचा पुढच्या येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत असा प्रयत्न ह्याच्यात दिसतोय.